यांना समाधी देण्यात आली. परंतु विलियम लॅम्पटन यांनी सर्वप्रथम ज्यावेळेस हा सर्वे सुरू केला ती वर्ष 1802 10 एप्रिल 1802 ला हा सर्वे सुरू झाला. तर चेन्नई मास पासून हा सर्वे सुरू झाला. तर नंतर तो हैदराबाद मार्गे ती विदर्भाकडे आले आणि विदर्भाकडे आले ते वर्ष होत 1822. 1822 साली ते हिंगणघाटमध्ये आले. हिंगणघाटामध्ये त्यांना जो आजार झाला त्याच्यानंतर त्यांचा मृत्यू झाला आणि इथे मृत्यू झाल्याच्यानंतर इथे त्यांना माती देण्यात आली. तर भारताचा पूर्ण सर्वे झालाच नाही, कारण त्याच्यानंतर उत्तर भारतातला सर्वे जो आहे तो पूर्ण व्हायला 1841 वर्ष हे उगवलं. त्यामुळे त्यावेळेस सेंटर पॉईंट हा निघालेलाच नव्हता. तर एक माझ्या शहरातील बांधवांना मी विनंती करू इच्छितो की मी कुठेही हा विषय विलियम लॅम्पटनचं नाव किंवा काळा गोटा असा जर उल्लेख पूर्वी आला तर लोक लगेच सांगायला लागतात की हा भारताचा सेंटर पॉईंट आहे आणि त्यांना सेंटर पॉईंटला समाधी देण्यात आली. तर मी माझ्या या पोडकास्ट मध्ये मला जितकं समजलं तेवढं मी बोललो, बाकी तज्ज्ञ मंडळी त्याच्यावर प्रकाश टाकतील असत. पण थोडक्यात एक गैरसमज आपण करावं. माझी अशी इच्छा आहे निसर्गासाठी आम्ही हिंगणघाटचे सर्व मित्रमंडळी हा आपला ऐतिहासिक सेवा आहे आणि या ठिकाणी आपल्या तालुक्याचे नायब तहसीलदार माननीय पठाण साहेब आहे, मी त्यांना विनंती करतो की त्यांच्या महसूल विभागाअंतर्गत जे भूमापन विभाग जे आहे त्या भूमापन विभागातर्फे दरवर्षी 10 एप्रिलला या ठिकाणी भूमापन दिनानिमित्त सर्व भूमापनच्या कर्मचाऱ्यांनी येऊन या ठिकाणी या समाधीला वंदन करावं, या ठिकाणी स्वच्छता करावी आणि त्या त्या बहाण्याने तरी या समाधीला लोकांचा भेटीगाठी होईल. समोर चालून लवकरच जानेवारी महिन्यामध्ये कर्नल विलियम लॅम्पटन यांच्या मृत्यूला 200 वर्ष पूर्ण होते. त्या 200 वर्षानिमित्त आज बाहेरगावची पण बरीच मंडळी आहे. मी आपण सर्वांना सांगू इच्छितो की त्यांच्या मृत्यूला 200 वर्ष होत आहे त्यानिमित्त या ठिकाणी एक मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन आणि त्यांच्या इतिहासाला उजाळा देण्याचं कार्य त्या दिवशी इथे होणार आहे. तर आपण सर्व विदर्भातली मंडळी जर त्या दिवशी या ठिकाणी येऊ शकत असली तर फार चांगलं होईल. आम्ही आपण सर्वांना आमंत्रण करू हे मी तुम्हाला सांगतो. दुसरं एक गोष्ट की या ठिकाणी भूगोलाचे अभ्यासक आहे. तर मी आता तुम्हाला सांगितलं की बाबा या समाधीबद्दल लोक काय ते गैरसमज करून नेहमी चर्चा करतात. मी एक छोटीशी विनंती करतो की लॅम्पटन साहेबांबद्दल इंग्रजीमध्ये बरीच माहिती आहे. एखादं छोटं पुस्तक जर आपल्यापैकी कोणी भूगोल अभ्यासक त्यांच्या जीवन कार्यावर किंवा भारतामध्ये जे त्यांनी सर्व केलं किंवा जो ग्रेट त्या काळातला जगातला सर्वात मोठा सर्वे जो भारतामध्ये झाला त्याबद्दल एखादं छोटं मराठीमधून जर एखादं कोणी पुस्तक लिहू शकलं तर ते नक्कीच त्यांनी करावं. हिंगणघाटातून आम्ही हिंगणघाटकर किंवा निसर्गासाठी आम्ही या कार्यासाठी तुम्हाला मदत करू आणि त्याची प्रत जास्तीत जास्त कशी विकली जाईल याच्यासाठी आम्ही स्वतः सुद्धा प्रयत्न करू. आणि आमचे तहसीलदार साहेब ते फार अभ्यासू पण आहे आणि अशा गोष्टीमध्ये त्यांना विशेष रुची आहे आणि प्रत्येक चांगल्या कार्याला ते नेहमी मदत करतात. ते शासकीय स्तरावर सुद्धा आपल्याला या कार्यासाठी मदत करतील. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. निसर्ग साथी फाउंडेशन हिंगणघाट तहसील यशवंत महाविद्यालय वर्धा प्रशासकीय महाविद्यालय मोरवा मोगे महाविद्यालय केळापूर यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. मी प्रवीण कुळू यांना विनंती करतो की आदरणीय पठाण साहेबांचं स्वागत पुष्प घेऊन करा. आमदार साहेब आलेले आहेत, 2 मिनिटं थांबून जाऊ, ते आल्यावर मग आपण स्वागत चालू. इथं कोणतरी गेला आता इथं चालू आपल्याला जे तज्ञ या विषयातले भौगोलिक विषयातले इतिहास विषयातले
जे तज्ञ आपल्याला लाभले आहेत ते आदरणीय डॉक्टर प्राध्यापक सुरेशजी चोपणे सर, डॉक्टर योगेश दूत कचारे, डॉक्टर विजय वानखेडे, प्राध्यापक दिलीप चौधरी, प्राध्यापक अविनाश तलमले, डॉक्टर अजय सोळंकी, प्राध्यापक बुद्धघोष लोहकर, या सगळ्यांचं मी निसर्गसाथी आणि सगळ्या संस्थेच्या वतीने प्रथम स्वागत करतो. प्रवीणने आपल्याला सांगितलं आहे की हा जो त्रिकोणमितीय सर्वे झाला, सर्वेक्षण झालं, हे कशा प्रकारे विल्यम लॅम्पटन यांनी सुरू केलं आणि त्यांचा कशा प्रकारे इथे मृत्यू झाला. त्याने बोलता बोलता परत एक सांगितलं की आपल्या इथे डंकिन आहे जिथे बरेचसे लोक पोहायला जातात. नाही प्रवीण, ते डंकिन म्हणजे डंकिन हे इंग्रज अधिकाऱ्याचं नाव आहे. आणि इथन तर हा समाधीचा जो दगड आहे, गोटा आहे, समाधी उभारलेली आहे, ही एका रिषेत आहे. तर याच काय कारण होतं, काय याच्या मागे भौगोलिक कारण होत, कशा प्रकारचा हा सर्वे केला गेला, तर आपल्या सगळ्यांना या तज्ञ लोकांच्या मार्गदर्शनातून ही सगळी माहिती आपल्याला मिळाली. तर जे तज्ञ मंडळी आपल्याला लाभली आहे त्यांचं स्वागत करण्यासाठी मी प्रवीणलाच विनंती करतोय की आदरणीय सुरेशजी चोपणे सरांचं पुष्पदिवस स्वागत करावं. ठाकरे सरांना विनंती की त्यांनी डॉक्टर योगेश दूत कसारे सरांचं स्वागत करतो. आमचे निसर्ग साथीचे आदरणीय माजी प्राचार्य कोळशे सरांना विनंती करतो की डॉक्टर विजय वानखेडे सरांचं ते पुष्पदिवस स्वागत करतील. विनय मोरे यांना विनंती करतो की प्राध्यापक दिलीप चौधरी सरांचं ते स्वागत करतील. आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय समीर कुलावर यांचं इथे आगमन झालेलं आहे. मी निसर्गसाथी आणि इतर सगळ्या संस्थेच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. निसर्गसाथीचे अध्यक्ष प्रवीण कडू यांना विनंती करतो की त्यांनी आपले आमदार साहेबांचं पुष्पदिवस स्वागत करावं. प्राध्यापक सुलभाताई कडू यांना विनंती करतो की त्यांनी आपले दुसरे पाहुणे आदरणीय पठाण सर यांचं पुष्पदिवस स्वागत करतो. सुनील डोंगरे यांना विनंती करतो की प्राध्यापक अविनाशजी तलमले सरांचं ते पुष्पदिवस स्वागत करतो. रुपेश राजूरकर यांना विनंती की डॉक्टर अजय सोळंकी यांचं ते स्वागत करतो. नवाजुद्दीन सरांचं विनंती आहे की त्यांनी प्राध्यापक बुद्धघोष लोहकर यांचं ते स्वागत करतो. विरुळकर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी संदीप मसराम प्राध्यापक यांचं पुष्पदिवस स्वागत. या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन का करण्यात आलं याची 61 ची कल्पना प्रवीणने त्याच्या प्रास्ताविकातून आपल्याला दिली आहे. याविषयी हा सर्वे का करण्यात आला आणि त्या विल्यम लॅम्पटन यांचं कार्य किती महत्वाचं आहे याविषयी माहिती सांगण्यासाठी मी प्राध्यापक पुष्पघोष लोहकर सरांना विनंती करतो.
आपल्याला. आज आपण या ठिकाणी कर्नल विलियम लॅम्प्टन यांच्या स्मृतीला 200 वर्ष पूर्ण होतात. त्यांच्या या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी एकत्र आलेले आहोत. या निमित्ताने आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या हिंगणघाट परिसराचे आमदार सन्माननीय पुनावर साहेब, त्याचप्रमाणे हिंगणघाटचे तहसीलदार सन्माननीय पठाण साहेब, या निसर्ग साथी समितीचे प्रमुख आणि धडाडीचे कार्यकर्ते प्रवीण कडू सर, त्याचप्रमाणे या स्मृती स्थळामध्ये आवर्जून भेट देऊन त्यांना मानवंदना दिली पाहिजे अशा प्रकारचा विचार ज्यांनी माझ्या समोर मांडला ते आमचे गुरु डॉक्टर योगेश धुर्पतारे सर. आणि आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे निसर्ग साथी समितीचे कार्यकर्ते, हिंगणघाट परिसराचे सन्माननीय नागरिक आणि विविध महाविद्यालयातून आलेले प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, कर्नल विलियम लॅम्प्टन यांची समाधी हिंगणघाटला आहे आणि ही उपेक्षित स्वरूपाची आहे याची माहिती अनेक वेळा मला प्राप्त झाली. आम्ही अनेक वेळा विलियम लॅम्प्टन यांच्याबद्दल ऐकून होतो, त्यांच्या कार्याबद्दलची आम्हाला या ठिकाणी माहिती होती. आणि मग अशा प्रकारे भारतामध्ये त्यांनी त्रिकोणमितीय सर्वेक्षण करून भारतीय भूप्रदेशाचे नकाशे तयार करण्याचं काम, मोलाचं काम ज्यांनी केलं, त्यांची स्मृती स्थळ जर उपस्थित असेल तर ती मात्र बाब गंभीर आहे. असा एक वर्धा जिल्ह्याचा नागरिक म्हणून किंवा भौगोलिक अभ्यासक म्हणून मला जेव्हा मिळाली तेव्हा मात्र मला असं वाटलं, मनापासून असं वाटलं की आपण कधीतरी या परिसराला भेट द्यावी. मात्र मागील 2 ते 3 वर्षपर्यंत भेटीचा हा कार्यक्रम माझ्या मनामध्ये सतत होता, मात्र कोरोना काळामुळे या ठिकाणी येणं शक्य झालं नाही. मात्र एवढ्यातच डॉक्टर दुर्पतरा सरांनी ही कल्पना माझ्या समोर मांडली आणि तात्काळ या गोष्टीला आवकार दिला. माझ्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना याची कल्पना दिली आणि विद्यार्थी देखील या कार्यासाठी येतो म्हणाले किंवा त्यांनी देखील होकार दिला. महत्वाचं म्हणजे डॉक्टर किंवा आपण जेव्हा एखाद्या विषयामध्ये PhD करतो तेव्हा PhD केल्यानंतर फक्त एखादाच विषय आपण या ठिकाणी अभ्यासत असतो, सूक्ष्म स्तरावर अभ्यासतो. मात्र ज्या कर्नल विलियम लॅम्प्टन यांनी भारतीय भूप्रदेशाचं सर्वेक्षण करत असताना 20 वर्ष घालवलेली आहेत आणि 20 वर्ष यांनी दिली भारतीय भूप्रदेशाचं सर्वेक्षण केलं आणि नकाशे तयार केले, त्यांची समाधी दुर्पेक्षित राहत असेल तर मग मात्र आपल्यासाठी ही गंभीर बाब होती. मी माझ्या महाविद्यालयाचे प्राचार्य यांना ही बाब जेव्हा सांगितली की आम्हाला या स्थळाला भेट द्यायची आहे, त्यांनी क्षणाचाही विलंब न करता मला होकार दिला आणि त्यांनी माझी प्रशंसा देखील केली. कर्नल विलियम लॅम्प्टन याबद्दल त्यांनी देखील माहिती मिळवली आणि सगळ्या माझ्या महाविद्यालयाच्या प्राध्यापकांना सांगितली की या एका इंग्रज अधिकाऱ्याने भारतीय भूप्रदेशाचं त्रिकोणमितीय प्रदेश, जसं उदाहरणार्थ सरांनी सांगितलेलं आहे की मैसूर राज्य, हैदराबाद किंवा भारताचा दक्षिणेकडील प्रदेश, या प्रदेशाचं त्यांनी सर्वेक्षण करून नकाशा तयार करण्याचा प्रयत्न केला. आम्ही विद्यार्थ्यांना स्थलनिर्देशक नकाशे शिकवतो, जो स्थलनिर्देशक शिकवताना आम्हाला इतकं परिश्रम पडतात तर त्या स्थलनिर्देशक नकाशाची निर्मिती करणे हे कितीतरी मोठं काम असलं पाहिजे. असा व्यक्ती या आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारत देशामध्ये इतकं मोलाचं काम करतो, त्याला आदरांजली आपण या ठिकाणी व्यक्त केली पाहिजे. हा मूळ हेतू या ठिकाणी येण्याचा होता. याला या निसर्ग साथी समितीने अत्यंत मोलाचं सहकार्य केलं. त्याचबरोबर आपल्या या हिंगणघाटचे आमदार यांनी देखील या कार्यक्रमाला होकार दिला आणि आम्हाला याबद्दल अत्यंत आनंद झाला की आम्ही फक्त 2 कॉलेज मिळून हा कार्यक्रम ठरवण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा मात्र हिंगणघाटवासियांनी देखील
या कार्यक्रमामध्ये हिरीरीने भाग घेतला याचा अत्यंत आनंद आहे। आता विलियम लॅम्पटन जे आहेत, या विलियम लॅम्पटन शिवाय देखील या हिरगाट ऐतिहासिक परिसर आहे। वाकटक राज्यात दुसरा प्रवर्षण जो आहे याने वसवलेलं हे शहर आहे, याचा उल्लेख जो आहे तो येणे एक अकबरी मध्ये सापडतो। इतकंच नव्हे तर या प्रदेशामध्ये बेनी नावाचा उत्तम प्रतीचा कापूस तयार होत होता। तो उत्तम प्रतीचा असल्या कारणाने इंग्रज लोक त्याची निर्यात घ्या इंग्लंडमध्ये लँकेशायरमध्ये करत होते। अनेक कंपन्या या भागामध्ये येऊन तो कापूस विक्री करून घेऊन जात होते। मात्र त्यानंतर जो कापूस उच्च प्रतीचा होता त्यावर त्या ठिकाणी कापड गिरण्या मोठ्या प्रमाणात कापूस स्थापन झालेले आपल्याला दिसून येतात। म्हणजे हे देखील या हिंगणघाटचा अत्यंत महत्वाचा इतिहास जो आहे, ऐतिहासिक बाब जी आहे ती या ठिकाणी आपण लक्षात ठेवली पाहिजे। आणि या ऐतिहासिक बाबीमध्ये एक आणखी दुवा महत्वाचा म्हणजे कर्नल विलियम लॅम्पटन। जसं या ठिकाणी अनेक लोकांनी या पूर्वी देखील सांगितलं, थोडासा उल्लेख झालेला आपल्याला दिसून येतो की विलियम लॅम्पटनच्या मृत्यूला या 2023 साली 200 वर्ष पूर्ण होतात। आणि फक्त 200 वर्ष पूर्ण होतात म्हणून आपण या ठिकाणी कार्यक्रम करू इच्छितो, परंतु खऱ्या अर्थाने यांना जर श्रद्धांजली द्यायची जर असेल तर ती श्रद्धांजली देताना आपल्याला भौगोलिक एक अभ्यासक म्हणून या प्रदेशाच्या विकासासाठी देखील आपण काम केलं पाहिजे असं मनापासून या ठिकाणी वाटते। मी वारंवार एक उल्लेख करतो आहे तो म्हणजे असा की आपली जबाबदारी जास्त, एक वर्धा जिल्ह्याचा नागरिक म्हणून अभ्यासक म्हणून आपली जबाबदारी जास्त आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यातील लोकांनी आता इनिशिएटिव्ह घेऊन या प्रदेशात म्हणजे बाहेरचे देखील अनेक लोक याविषयीची माहिती काढण्याचा प्रयत्न करतात आणि त्या माहितीतून अनेक लोकांपर्यंत वेगवेगळ्या स्वरूपाची माहिती मिळत असते। मला देखील मी एक महत्त्वाची बाब या ठिकाणी फक्त उल्लेख करू इच्छितो की मराठी विश्वकोशामध्ये हिंगणघाट विषयीची माहिती लिहिण्याचा जो प्रसंग आला त्यावेळेला मी त्या मराठी विश्वकोशामध्ये लॅम्पटन यांच्या या समाधी स्थळाचा उल्लेख केला। म्हणजे इथले महत्वपूर्ण बिंदू जे आहेत ते बिंदू मी त्यामध्ये नोंदवण्याचे प्रयत्न केलेले आणि मात्र खऱ्या अर्थाने काही बिंदू त्यामध्ये ऍड करण्यात आले, शासनाकडून काहीच बिंदू ऍड केलेत, मात्र नेमका हा बिंदू जो आहे तो बिंदू त्यांनी गाळला याचं दुःख मात्र मला या ठिकाणी झालं। मी 2006 साली लोकमतच्या एका पेपरमध्ये या जो हिंगणघाट परिसर जो आहे या हिंगणघाट परिसराविषयी माहिती आलेली होती। त्यामध्ये देखील जसं सरांनी कडू सरांनी म्हटलं की तुमचा जो 0 माईलचा दगड जो आहे तो हिंगणघाटमध्ये आहे, तिथे लॅम्पटन याची समाधी आहे। मात्र त्यांनी गैरसमज या ठिकाणी सगळ्यांचा या ठिकाणी दूर केलेला आहे की ती समाधीच ठिकाणी 0 माईलचा दगड नसून तो कुठे आहे, नागपूरला आहे। आता मात्र ते मध्य प्रदेशामध्ये आहे। म्हणजे जे विविध प्रकारचे गैरसमज जे आहेत ते गैरसमज या ठिकाणी आपल्याला आलेले दिसून येतात, ते मात्र खऱ्या अर्थाने सरांनी दूर केलेले आहेत। आमच्यासारख्या लोकांनी देखील ते दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला पाहिजे असं मनापासून वाटते। मी या ठिकाणी निसर्गसाथी फाउंडेशन डॉक्टर दूधपतारे सर ज्या लोकांनी या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि या उपेक्षित स्थळाला एक अभिवादन करण्याचा जो प्रयत्न त्या कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे त्यासाठी मी हिंगणघाटवासियांचे मनापासून आभार मानतो, अभिनंदन देखील करतो आणि माझ्या 2 शब्दांना या ठिकाणी विराम देतो। धन्यवाद लोकरे सरांनी अतिशय विस्तृतपणे आज काय का गरज आहे त्यांच्या कार्याची खरी ओळख त्यांनी त्यांच्या या निवेदनातून करून दिली। यानंतर मी ज्यांना बोलवतोय ते मेंबर आहेत रिजनल एम्पॉवर्ड कमिटीचे मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट फॉरेस्ट अँड क्लायमेटचे आणि त्यांना नुकताच राष्ट्रीय शिक्षकाचा अवॉर्ड मिळालेला आहे भारत सरकारच्या मंत्रालयाकडून। ते प्रेसिडेंट आहे ग्रीन प्लॅनेट सोसायटी स्कायवॉच ग्रुप भारत इंडियाचे आणि लाईफ मेंबर आहे इंडियन सायन्स काँग्रेस पीपल फॉर ॲनिमल्स आदरणीय सुरेश चोपणे सर। म्हणजे ज्या काही आता त्यांनी मगाशी बोलता बोलता सांगितलं की आपण असा एक इथे समूह तयार करू की या सगळ्या विद्यार्थ्यांना आकाश बघता येईल, आकाशात काय घडामोडी होतात, सगळ्या आकाशातल्या ज्या गमती जमती आहेत त्या सगळ्या आपल्याला इथे त्या समूहाच्या माध्यमातून बघता येईल।
मी आदरणीय चोटणीस सरांना विनंती करतोय की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. आदरणीय भूगोल विभागाचे सर्व जोडी, भूगोल विभागाचे अभियंता, माझे मित्र नवीन जोडी, मी या निसर्गासाठी या संस्थेचे सर्व कार्यकर्ते आणि इथली नागरिक, मला आनंद होतो आहे की मला इथे येतात आणि या एका चांगल्या ऐतिहासिक स्थळाला भेट देतात. याचं ग्रेट पण ते प्राध्यापक गुरुप्रकारे सरांना आहे. त्यांनी जेव्हा मला सांगितलं की असा असा कार्यक्रम आपण इकडे ठेवतो आहे आणि आमच्या जनता कॉलेजचे पण मुलं तिथे जाणार आहे, तर त्याच वेळेस ठरलं की नाही अशा ठिकाणी आपण पण गेलं पाहिजे. कारण मी पण इतिहासाचा, भूगोलाचा, भूगोलाचा अभ्यासक आहे आणि अशा ठिकाणं पाहत आहात. चंद्रपूरला 1800 सुरुवातीपासून वेगवेगळ्या ठिकाणचे कर्मचारी आहेत, त्यांचे डॉक्टर्स आहेत, वैद्य आहेत आणि मागच्या कोविडच्या काळामध्ये मी नाही तर अनेक ठिकाणी प्राध्यापक आहेत. कारण शिकवण्यापुरतं त्यांचं असतं. इथे जी आलेली मंडळी आहे, विशेषतः मी शिक्षणग्रंथांचं नाव घेईन, त्यांना आमचं नेहमी संपर्क असतो. सतत या देशामधले शिक्षण कुठे आहे, काय आहे, त्याचं व्हॅल्यू काय आहे, इम्पॉर्टन्स काय, जागृतीसाठी तर ही अशी आता मुलं पण तयार झाली आहेत आणि हा इथला इतिहास जो आहे, हा जॉग्राफिकल ज्याला म्हणतो आपण जी हिस्ट्री आहे ती राहिली आहे. तरच आपण ही जे माहिती जे नॉलेज आहे म्हणजे या इंग्रजांच्या लोकांना पण विनंती करतो की यांनी जिथे जिथे हे डॉक्युमेंट सगळे आहेत ते शोधावं आणि ते इथे लोकांना सांगावं. आपण म्हणजे सांगावं इतिहास आपल्याला सांगावं हे जे डॉक्युमेंट तिथे आहे ते गोळा करता येईल आणि म्युझियम पण इथे जवळपास जर करता आलं तर या ठिकाणी जर जागा असेल आणि अशा प्रकारच्या ज्या वस्तू इथे सापडतात त्याचं एक छोटंसं हिस्टॉरिकल जॉग्राफिकल जे काही त्याचं म्युझियम जर झालं तर एक फार चांगला फायदा होतो. कारण इतिहासकारांनी सांगितलं की ते लँडमार्क जे आपण पाहतो परंतु 1907 जिंकतो आहे पण एक दगड मिसिंग आहे. त्याची जी समुद्र सपाटीपासून मिसिंग आहे, 220 मीटर काहीतरी इथली उंची आहे जवळपास आसपास असेल तर असे याचं दगड पण असेल, इतर डॉक्युमेंट पण असेल तर ते जर आपण गोळा केले चांगलं होईल. आणि खरं भूगोलाच्या विशेषतः प्राध्यापकांना तर त्यांचं अभिनंदन मी करतो आणि कवींकडूनचं पण अभिनंदन करतो की हा खूप चांगला कार्यक्रम घेतला. पुढच्या पुढचा जो कार्यक्रम आहे 200 वर्ष पूर्वी जातो याच्यापेक्षाही चांगला झाला आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना काही मदत लागली तर ते पण आपण द्यायला तयार आहोत. सर्व आयोजकांचं आमदार साहेब विशेषतः महत्वाचं म्हणजे आमदार साहेबांचं तहसीलदार यांचं कौतुक यासाठी करतो की हे जे लोक आहेत जनरली अशा कार्यक्रमांना राहत नाही, उपस्थित पण राहत नाही कारण त्याचं महत्व नसतं. पण जसं तहसीलदार साहेबांना सांगितलं की आमदार साहेबांना फार आवड आहे याच्या त्यांनी जाणून घेतलं आणि तहसीलदार साहेबांना आपल्याला सांगितलं की याचं डेव्हलपमेंट करण्यासाठी ते प्रयत्न करणार आहे. काळ्यामध्ये निश्चितच त्यांचं आभार आणि मला वाटतं की दुःखदर सरांना या क्षेत्रातली भरपूर चांगली माहिती आहे. त्यांनी थोडक्यात वाटलं सांगितलं की हरकत नाही त्यांच्या कार्यक्रमाचं नियोजन करून आहे. मला संधी दिल्याबद्दल अभिनंदन, धन्यवाद सर. या
त्यानंतर या क्षेत्रातील ज्यांना माहिती आहे, जे तज्ञ आहेत, ते डॉक्टर दूध पसारे सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं बोलावं. सर्वात अगोदर भागात आलेले सगळे विद्यार्थी जे आहेत त्यांनी या ठिकाणी नकार दिला आहे, सर्वांचं मी अभिनंदन करतो आहे. नागपूर, चंद्रपूर, पांढरकवाडा, कोल्हापूर, वर्धा या सगळ्या भागात मी विद्यार्थी जे आहेत विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. पण अशाही स्थितीमध्ये आपण घाम गाळत या ठिकाणी धन्यवाद इच्छित करतोय. आदरणीय संजय पठाण सर यांनी इंटरेस्ट घेतलेला आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. मागच्या काही दिवसापासून सतत संपर्कामध्ये आहोत आणि सरांचा शासकीय प्रोग्राम कसा होईल हा एक त्याचा मानस आहे. तर सर जी मेहनत घेत आहेत, संजय पठाण सर साठी आपण काळ्या ठिकाणी ही मंडळी आली आहे. प्रवीण कडून चंद्रपूर असो की हिंगाट असो, त्यांचं काम जे आहे काम निसर्गातलं आणि अशा प्रकारच्या कन्झर्वेशनचं सतत सुरू असेल आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यांच्याशिवाय हा आजचा कार्यक्रम जो आहे हा होऊ शकतो. तर ही सगळी मंडळी जी आहे मंडळी या ठिकाणी, वर्धेचे लोहकरे सर या ठिकाणी आहेत, सोळंकी सर या ठिकाणी, अविनाश तंबले सर या ठिकाणी, ते नेहमी सतत पुढाकडे घेत आहेत. सगळी मंडळी जी आहे मंडळी या ठिकाणी आहे, दिलीप चौधरी सर या ठिकाणी आहेत. या सगळ्यांना मी या ठिकाणी नमस्कार करतो आहे. आणि पण महत्वाच्या दिवसात, कारण यावर्षी तो प्रोग्राम जो आहे 200 वर्षांच्या पूर्णतेचा प्रोग्राम हा याच वर्षी ऑलरेडी सुरू झालेला आहे. मला असं वाटतं की शासनाच्याही आपण पुढे आहोत, माणसं जे आहोत शासन या ठिकाणी घेत आहे. पण प्रोग्राम जो आहे आपल्या ठिकाणी ऑलरेडी सुरू केलेला आहे, 200 वर्षाची पूर्णता जी आहे आपल्याला, तो प्रोग्राम आपल्या लॅम्पटनचं नाव जे आहे, कारण मला वाटतं की भारताच्या जिओग्राफीच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहिलं जावं. ब्रिटिश इसवी सन 1600 ब्रिटिशांचा त्यांनी काय दिलं आणि काय घेतलं बऱ्याच वेळा हा वादाचा विषय असतोय. त्यांनी काहीतरी दिलं, काय काय दिलं हे आम्ही जेव्हा विचारतोय तेव्हा काही लोक म्हणतात की त्यांनी आम्हाला लोकशाही दिली. नो डाऊट हा एक आम्हाला गेम आहे भारताला. त्यांनी ती लोकशाही जर दिली नसती तर भारत स्वतंत्र जेव्हा झाला तेव्हा 565 आमचे राजे होते, या देशाचे 565 तुकडे होते. का इसवी सनाच्या पूर्वी सम्राट अशोकाने त्यांना एकत्र केलं होतं, पण त्याच्यानंतरही पुन्हा तुकडे झाले. त्या तुकड्यांना एकत्र जोडायचं काम जर कोणी केलं असेल, त्यांनी ज्या ज्या पद्धतीने केलं आहे त्या पद्धतीचा आम्ही विरोध करतो आहे. नो डाऊट, पण या देशाला एकत्र लढायचं काम ज्या काम त्यांनी केलं, पुढे या देशाला जेव्हा एकत्र राहायचं झालं असतं आम्हाला काय करावं लागेल असं त्यांना पडलं. आणि त्यानंतर विलियम लॅम्पटननी ईस्ट इंडिया कंपनीच्या पुढे एक प्रस्ताव केला. तो वर्ष होता 1799 ला विलियम लॅम्पटन या प्रस्ताव ठेवला की सर या देशावर आम्हाला लांब काळापर्यंत आम्हाला राज्य जर करायची गरज होती. नो डाऊट की त्यांची जी नीती जी होती या देशावर राज्य करायची होती आणि त्यामुळे त्यांनी प्रयत्न केले. तर त्यांनी सांगितलंय की आमच्याकडे जे अवेलेबल डॉक्युमेंट जे आहे ते देवाचे आहे, ते 200 वर्षांच्या अगोदरचे आहेत. कोडरमध्ये जो होता सम्राट अकबराचा जो प्रधानमंत्री जो होता त्या काळात त्यांनी जी सिस्टम अंगीकारली होती त्याच्याकडले डॉक्युमेंट जे आहे ते डॉक्युमेंट त्यांनी घेतले. आणि कोडर मुलांच्या त्या काळामध्ये लिहिलेली पुस्तकं जी आहेत, म्हणजे आईने अगोदरी जी असेल त्या काळामध्ये जे टॅक्सेशन सिस्टम जे होते त्याच्यामध्ये या भागात ते नाव आहे. चंद्रपूरची आमची डायनॅस्टी जी आहे त्या डायनॅस्टीचा हत्तीवर आरूढ झालेला सिंह जो आहे हा अकबराच्या दरबारामध्ये फायनल केलेला फिक्स केलेला सिंह आम्हाला पाहायला मिळतो. हे डॉक्युमेंट त्या ठिकाणी होते, पण याच्यामध्ये मॅप्स नव्हते, प्रदेशांची नावं होती, पण मॅप जे आहे ते मॅप पुढे नव्हते. ते मॅप आमच्याकडे असले पाहिजे. भूमिका जी आहे ही पहिल्यांदा मांडणारा माणूस जो आहे हा कोण आहे तर विलियम लॅम्पटन. काही भागात ते सर्वे झाले होते विलियम लॅम्पटनच्या अगोदर, 50 वर्षांच्या अगोदर बंगालचे मॅप तयार झाले होते. म्हणजे जेम्स रॅनल्स आपण उदाहरण घेतो की ज्या माणसाने सर्वे ऑफ इंडियाची स्थापना केलेली आहे 1767 च्या आसपास, त्या काळामध्ये त्यांनी गंगेचे मॅप निर्माण केलेले आहेत, बंगालचे मॅप निर्माण केलेले आहेत. पण ते मॅप जे आहेत ते मॅप सदस्य आणि ते फक्त बंगालच्या परिसरामध्ये होते. हे मॅप काबर त्यांनी निर्माण केलेले आहेत तर कलकत्त्याच्या पोर्ट पासून कारण ती राजधानी होती, तिथून पासून जहाज जे आहेत हे अलाहाबाद पर्यंत आपण नेता येतील का त्यासाठी त्यांनी मॅप निर्माण केलं होतं.
आणि त्यामुळे ते मॅप तर चालणार नाहीये, कारण आमचं संपूर्ण साम्राज्य जे आम्हाला मोठं करायचं आहे ही जर असेल तर ब्रिटिशांनी जी भूमिका जी आहे लॅम्पटनची मागणी मान्य केली. 1757 आणि 1764 दोन लढाया झाल्या होत्या, बक्सार झाली होती, प्लासी झाली होती, आणि आता आम्ही सगळं जिंकू शकतो भारत ही भूमिका त्यांच्या मनामध्ये आली होती. आणि त्यामुळे बक्सारच्या नंतर रॉबर्ट क्लाईव्ह जो होता त्यांनी पहिल्यांदा मान्य केलं की हो हे आम्हाला करावं लागणार, कारण त्याचं वजन जे आहे वजन त्यावेळेस खूप मोठं होतं. तो पहिला बंगालचा गव्हर्नर जनरल होता आणि ईस्ट इंडिया कंपनीमध्ये त्याचं वजन जे आहे खूप मोठं होतं. या सगळ्या वजनांचा वापर झाला आणि 1799 ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल जे अप्रुव्हल मिळालेलं आहे या सगळ्या सगळ्या अप्रुव्हल मिळाल्याच्या नंतर पहिल्या एका वर्षामध्ये काम जे आहे काम लॅम्पटनने सुरू केलं. 10 एप्रिल कालचा दिनांक झालेला आहे, 1802 हा जो दिवस जो आहे ज्याला आपण भारतामध्ये भूमापन दिवस म्हणून ज्याला आपण साजरा करतो आहे, या दिवसाला मद्रासच्या जवळ जुन्या काळातला मद्रास आजचा चेन्नई जो आहे त्या ठिकाणी एडम्स हिल नावाचे हिल आहे हिलॉक आहे त्या हिलॉक पासून सर्वेक्षणाला सुरुवात जी आहे सुरुवात झालेली आहे 10 एप्रिल 1802 ला. 1804 पर्यंत गुंटूरच्या परिसरापर्यंत हा सर्वे जो आहे सर्वे या ठिकाणी आहे विजयवाडा त्यांनी क्रॉस केलेला आहे. 1820 जेव्हा आला तेव्हा हैदराबाद त्यांनी क्रॉस केलेला आहे. 1822 आसपास हैदराबादच्या नंतर एक जो ट्रिंगल जो होता जो बॉम्बेला जोडायचा होता त्याची बेस लाईन जी होती बिदार बेस लाईन फार फेमस आहे. बिदार बेस लाईन जी आहे ही महाराष्ट्रात जाते मराठी भागातून जाते आणि त्याला वरचा अपेक्स जो असतो ट्रिंगल त्याला जोडायचं होतं महादेव हिल सुद्धा, म्हणजे आपल्याला पद्मडीची हिल आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. तो ट्रिंगल जोपर्यंत पूर्ण होत नाही आहे तोपर्यंत सर्वेचं काम जे आपण पुढे देऊ शकत नाही. हे सर्वे जे आहे 1802 ला सुरू झालं हे सर्वे अतिशय मोठं होतं. मी सुरुवातीला आता जे बोललो की ब्रिटिशांनी काय दिलंय तर ब्रिटिशांनी लोकशाही दिली हे आपण मान्य करतो आहे, पण ब्रिटिशांनी काय दिलं हे आपण जेव्हा विचार करतो आहे या सर्वेमुळं सगळ्या गोष्टी सत्य झालेल्या आहेत. ब्रिटिशांनी आमच्या हातामध्ये आमचा नकाशा दिलाय भारताचा, हे सगळ्यात मोठं कॉन्ट्रीब्युशन आपल्याला म्हणतो. हा नव्हता आमच्याकडे, आमचा देश कसा आहे किती मोठा आहे लांबी आणि रुंदी आम्हाला आत्ता माहित आहे की 3200 किलोमीटर आहे आणि 3000 किलोमीटर आहे 2400 किलोमीटर आहे जवळपास, हे आम्हाला माहितच नव्हतं किती किलोमीटर आहे. ब्रिटिशांनी ती मोजून आमच्या हातामध्ये दिली आणि ती मोजली नसती तर रेल्वेची निर्मिती नसती. म्हणजे ब्रिटिश जेव्हा भारतातनं गेले म्हणजे आत्ता 10 वर्षांच्या अगोदर भारतामध्ये रेल्वेची लांबी आहे ती किती आहे तर 1,18,000 ते 1,20,000 किलोमीटरच्या आसपासची लांबी जी आहे रेल्वेची आत्ताच्या वेळेला. यापैकी 58,000 किलोमीटर लांबी जी आहे हे ब्रिटिशांची रेडीमेड आहे. या 75 वर्षामध्ये आम्ही काय केलंय काहीच नाही केलंय भारतात. जे काही दिलंय ते ब्रिटिशांनी मोठ्या अर्थानं आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला म्हणता येईल की हे जे कंट्रीब्युशन जे आहे कंट्रीब्युशन आपण विसरू शकत नाहीये. ते त्यांनी जर दिलं नसतं तर भारत आपल्या पायावर इतक्या वेगानं तयार नसता झाला, हे सगळ्यात मोठं कारण आहे. या वेगानं आम्ही जी प्रगती करू शकलो आहे भाकरा नांगल आम्ही पहिल्या 5 वर्षात आपण सुरू केलेलं आहे त्याचं कारण काय असेल. हिरापूर जो आहे पहिल्या 5 वर्षात आपण सुरू केलेला आहे हे जवाहरलाल नेहरू यासाठीच करू शकले कारण सगळे सर्वेचे मॅप जे होते मॅप टोपोग्राफिकल मॅप ज्याला म्हणतो आपण हे रेडी होते आणि त्यामुळं किती जागा जाईल किती गावं उठतील कुणा कुणाला कंपेन्सेशन द्यावं लागेल हे प्लॅन जे आहे हे सडनली करता आलं ब्रिटिशांना भारतीयांना आणि त्यामुळे यांचं हे जे योगदान जे होतं योगदान अतिशय मोठं होतं. त्याच्याशिवाय आपला 5-year plan जे होते हा प्लॅन आपण वेळेवर पूर्ण करू शकत असतो हे अतिशय मोठं योगदान जे योगदान त्या ब्रिटिशांचं आपल्याला म्हणतात. मित्रांनो 1802 जे सर्वे सुरू झालं 1823 डेक्कनचा रिजन क्रॉस झाला आणि मराठा रिजन जो आहे मराठा म्हणजे आपला आजचा महाराष्ट्र रिजन येईल ब्रिटिशांचे डॉक्युमेंट त्यांचे आर्क्यू जे म्हणतात की मराठा रिजन पर्यंत आता आपण त्या ठिकाणी पोहोचलो. आणि लॅम्पटन जे आहेत हैदराबादचा ट्रिंगल जो आहे त्यांनी क्रॉस केला आहे आणि हैदराबादच्या ट्रिंगलच्या नंतर हा वरचा एपेक्स जो होता आहे त्यांना जोडायचा होता. इकडे मला वाटते सिवनीच्या आसपासचा जो रिजन जो आहे आता सरांनी सांगितलं की तो आता इंडियाचा रिजन आहे आणि सेंट्रल रिजन आहे वगैरे तर तो जो ट्रिंगलचा एपेक्स पॉईंट जो आहे त्याला तिथे जायचं होतं. आणि सर्वेचे डॉक्युमेंट सर्वेचे साहित्य त्यावेळी त्यांच्याकडे 7 हत्ती राहायचे जवळपास साधारणतः 40-50 घोडे राहायचे आणि या सगळ्या माणसं किती राहायचे 700 माणसांची टीम होती कल्पना करा 700 माणसांची टीम घेऊन यांना जेव्हा लांब जायचं असेल तेव्हा सगळा लावाजावा घेऊन यांना पुढे या ठिकाणी जायचं होतं. वाटेमध्ये तापमान जो आहे त्यांना काम करू देतो होता ब्रिटिशांना हे इथलं तापमान जे आहे तापमान सहनच होत नव्हतं आणि त्यामुळे कंटिन्यूस यांची तब्येत कंटिन्यूस बिघडली. म्हणजे 1818 जेव्हा सर्वेअर जनरल ऑफ इंडिया नंतरचे जे जॉर्ज एव्हरेज जे आहेत ते जेव्हा जॉईन झाले लॅम्पटनला त्यानंतर लॅम्पटनना हा विचार केला की आता माझं वय झालेलं आहे आता मी काय असतं काम करणार नाही. 1818 डॉक्युमेंट म्हणतात की आता पुढची माणसं जी आहेत जवान पोरं जे आहेत ते कामं करतील आता आपण थांबून जाऊया आणि लॅम्पटनने हळूहळू काम करणं बंद केलेलं. पण लॅम्पटनचं कॅल्क्युलेशन जे होतं त्याच्या हात नव्हते. लॅम्पटनचा जिओग्राफी आणि लॅम्पटनचं मॅथमॅटिक्स जे होतं त्याला तोड नव्हती आणि त्यामुळं प्रत्येक काम जो आहे हा लॅम्पटनला करावाच लागत होता. अशाही स्थितीमध्ये त्यांनी ते काम जे हातामध्ये घेतलं आहे आणि ते हैदराबादवरून ते नागपूरला निघालेलं आहे.
आणि नागपूरचे त्यांचे सहकारी जे होते त्यांचं नागपूरचं घर कुठंतरी आहे मलाही सांगता येते पण आपण शोधावं लागेल कुठंतरी ते त्यांचे सहकारी आहेत त्यांचे डॉक्टर त्यांच्यासोबत या ठिकाणी असायचे डॉक्टरांची पण टीममध्ये डॉक्टर होता ते त्यांचे नागपूरचे सहकारी आहेत ते सोबतीला होते पण साथ न दिल्यामुळं वयाच्या 70व्या वर्षी हा म्हातारा जो आहे धनतन 60 वर्षामध्ये आपण नॉर्मली रिटायर्ड होतो आहे पण त्याचे डॉक्युमेंट सिस्टम म्हणतात की मी रिटायर्ड झाल्याच्या नंतर पुढचे आणखी काही वर्षापर्यंत हा सर्वे पूर्ण करावा लागेल पुढच्या माणसांना तेव्हा या देशाचा नकाशा जो आहे नकाशा आमच्या हातामध्ये उघडेल अशा प्रकारचे वक्तव्य जे आहेत वक्तव्य त्यांनी त्याचे डॉक्युमेंट केले आहेत जॉर्ज ओरवेल त्याच्याबद्दल जे लिहितात ते असे म्हणतात की त्या वयामध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे हे यासाठी अतिशय महत्वाचं होतं त्यांच्याकडून मला बरंच काही शिकायला मिळालेलं आहे हे एव्हरेस्ट सारख्या ठिकाणी मान्य करत आहे आणि पुढे एव्हरेस्ट साहेबांनी मग सुद्धा त्यांच्यामध्ये बऱ्याचशा सुधारणा केलेल्या आहेत त्रिंगलचे साईज जे होते साईज थोडेसे मोठे झालेले आहेत आतापर्यंत लॅम्पटन जी आहे दिवसाला सर्व्हे केलं होतं आता एव्हरेस्ट साहेबांनी नवीन मेथडॉलॉजी आणली आहे त्यांनी लाईट लावलेले आहेत अतिशय आणि लाईटच्या माध्यमातून ते जे हे घ्यायचे एंगल जो घ्यायचे ट्रिग्नोमेट्रीचे हे अतिशय परफेक्ट यायचे आणि म्हणून पुढचं सर्व्हे जे आहे हे वेगानं झालं रात्रीच्या लाईटला म्हणजे दिवसा आणि रात्री दोन्ही वेळा सर्व्हे झालेला आहे आणि मग पाहतो आपण की पुढचं सर्व्हे जे आहे वेगानं झालेला आहे तरी पण 1843 हा माणूस रिटायर्ड झाला जॉर्ज एव्हरेज जो आहे 1843 रिटायर्ड झाला आणि वा नावाचा माणूस जो आहे हा त्यांचा पुढचा जो सेकंडर जो आहे हा त्यांच्या ठिकाणी आलेला आहे आणि वानी त्यांच्या काळामध्ये 1861 आसपासमध्ये भारताचं सर्वेक्षण जे आहे पूर्ण केलं लंडनच्या रॉयल जिओग्राफिकल सोसायटीमध्ये शेवटी घोषणा जी केली की यस दॅट इज द हायएस्ट पॉईंट इन द वर्ल्ड तेव्हा तो घोषणा करणारा जो माणूस आहे हा माणूस वा होता पण वानं त्याला नाही मोजलेला आहे पुन्हा एक भारतीय माणूस आहे रामनाथ नावाचा माणूस आहे रामनाथचं नाव जे आहे रामनाथपूर पेपरचे पेपर उरल्यात बंगाली लोकांनी कारण हा बंगाली होता जेव्हा त्यांचे लिटरेचर जेव्हापासून पाहायचा प्रयत्न केला अनेक बंगालच्या जॉग्राफर्सनी रामनाथपूर त्यांचे पेपर लिहिले आहेत आणि त्यांनी सांगितलंय की वा एका सकाळी आपल्या रूम मध्ये होता सकाळी 9 आसपास त्यांची वाजली असतील आणि त्यावेळेस रामनाथ जो आहे हा रामनाथ धावत झाला त्यांच्या रूम मध्ये आणि रामनाथ असं सर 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 आय हॅव डिस्कवर्ड द हायएस्ट पीक इन द वर्ल्ड म्हणजे त्या आनंदाने तो नाचत आला होता की सर ते सगळ्यात मोठं उंच ठिकाण जे आहे मी शोधलेलं आहे कारण रामनाथच्या टोळीचा भारतामध्ये त्या काळामध्ये दुसरा मॅच मेडिसिन होता हे जे ठिकाण जे होतं जॉर्ज एव्हरेस्ट आपण ज्याला आता दिलेलं आहे माउंट एव्हरेस्ट हे रामनाथ आमच्या भारतीय माणसाला शोधून काढलेलं आहे आणि हा सहकारी कोणाचा आहे तर हा वाचा पण वानं आपलं मांडणं जेव्हा लंडनच्या रॉयल जिओग्राफिकल सोसायटीने जेव्हा मांडलं तेव्हा त्यांनी भारतीय नावं टाळली त्यांनी आपला सुपिरियर जो होता आपला बॉस जो होता जॉर्ज एव्हरेस्ट त्याचं नाव जे आहे नाव त्याला दिलं आणि त्यांनी सांगितलं की ही ती पीक आहे त्याचा नंबर जो होता 49 पीक नंबर 49 79 पीक त्यांनी शोधले होत्या पीक नंबर 15 मला वाटते 15 नावाची पीक जी आहे 15 नंबरची पीक जी आहे त्या पीकला आम्ही आता 15 नंबर नाही म्हणायचं तर तिला आता आपण जॉर्ज एव्हरेस्टचं एक नाव देऊया अशा प्रकारचं मत या फायनल झालं आणि मग ही जो उंचवटा जो होता त्या उंचवट्याला हे नाव आपल्याला मित्रांनो इतिहास फार मजेशीर असा आहे की त्या सगळ्या ठिकाणी पाहायला मिळतो मला तुम्हाला सांगावं असं वाटतंय की जेव्हा गोंधळ आलं की हा 15 नंबर उंच आहे की तो त्या ठिकाणी मला वाटतं 49 नंबर काहीतरी उंच म्हणजे त्याचं नाव होतं त्याला संकेत नंबर असं उंच काही मीटरचा फरक आहे काही वेळा हे सांगण्यात आलेलं आहे की कांचनजंगा जी आहे ती गणपती सगळ्यात उंच आहे आणि काही वेळा हे सांगण्यात आलेलं आहे की माउंट एव्हरेस्ट जे आहे पुन्हा मद्रासपर्यंत त्यांना जावं लागेल म्हणजे कल्पना करा की लहानशी चूक जर आपली जर झाली असेल तर सुरुवात आपल्याला पुन्हा नव्यानं रिपिटेशन करायची आहे त्यावेळेस त्या ठिकाणी सुरुलाईट नावाचं यंत्र जे होतं त्याचं वजन 40 किलो असायचं त्याला 5 माणसं उचलायला लागायचं म्हणजे आता आम्ही या ठिकाणी 15 मिनिटं उन्हा बसू शकत नाही आहे आम्ही जेव्हा डब्बी लेवल सर्व्हे केला तेव्हा माझे विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत सर थकलो आहे तहान लागली वगैरे वगैरे खूप सारे वर्ड सांगा ठिकाणी ऐकले असतील आम्ही सगळे जॉग्राफर आहोत त्यावेळेच्या सुटोलाईटचं वजन जे आहे हे 40 किलो असायचं 4 ते 5 माणसं त्याला उचलायची आणि अशा स्थितीमध्ये हे सर्व्हे जे आहे सर्व्हे नव्यानं रिपीट करण्यात आलेलं आहे आणि मग सगळ्याच्या सगळे अपेक्षित जे होते सिंगल जे होते त्यांचं नव्यानं सर्व्हे केलेलं आहे आणि फायनली काही मीटरच्या सॉरी फूटच्या काय कारण त्यावेळेस फीट नावाचं यंत्र जे महत्वाचं होतं काही फीटच्या उंचीनं 29,022 हा जो आकडा जो आहे आकडा आपण माउंट एव्हरेस्ट दिला त्या ठिकाणच्या नेपाळी भाषेत सागर माथा असा त्या सागर माथाचा म्हणून बघा त्याला आपण माउंट एव्हरेस्टचं आपण त्याला नाव देऊया नंतर हे जे आहे संपूर्ण जगाच्या इतिहासामध्ये अमर झालेलं एक ठिकाण जे आपल्याला ठिकाणी पाहायला मिळेल तर हे सगळा इतिहास जो आहे तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला हा जो ट्रिग्नोमेट्रिक सर्व्हे जो आहे हा जगातला सगळ्यात मोठा सर्व्हे म्हणजे त्यावेळेचा म्हणजे आताचा भारताचा 32,87,614 चौरस किलोमीटरचा आताचा भारत आहे आताच्या भारताबद्दल बोलत नाहीये त्यामध्ये पाकिस्तान आहे एक त्यामध्ये बांगलादेश त्यामध्ये एड आहे
या सगळ्यांचा एरियाचा विचार जर केला असेल तर या सगळ्या भागामध्ये ट्रिग्नोमेट्री सर्वे त्यांनी केलेले आहेत, हे त्यांनी श्रीमंत निर्माण केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपण पाहतोय की या सगळ्या भूभागाचा नकाशा जो आहे नकाशा त्यांनी आमच्या हातामध्ये या माणसाचं काम अतिशय महत्वाचं आहे. यांनी हा इनिशियल जर घेतला नसता ईस्ट इंडिया कंपनी त्यांना पैसा द्यायला तयार नव्हती. त्यानंतर ते टायमिंग दिलं की तुम्ही 5 वर्ष होईल का, तर त्यांनी सुरुवातीला काम व्हावं सुरू म्हणून त्यांनी हो म्हणलं की हो आम्ही करू 5 वर्षामध्ये आम्ही सुरुवात करू. हा सर्वे 70 वर्ष सुरू झाला, 1802 जो आहे 1872 फायनल झालेला आहे. कल्पना 5वा सर्वे जर्मन जेव्हा आला त्या 5व्या सर्वे जर्मनला त्यांनी फायनल केलं की हो आता संपूर्ण देशाचं ब्रिटिशांनी या उन्हामध्ये कदाचित एका हातामध्ये बिअरची बॉटली असेल तिला आपण आता वर्जे मानतो भाग वेगळा वर्धा जिल्ह्यात तुमचं या ठिकाणी पण ते थंड शीत त्या ज्यांना आम्ही आता नोकरशाही म्हणतो की छत्री घेऊन कुठेतरी मागे जातो सर्वे म्हणच्या मागे मागं आणि त्याला आपण पण त्या या पद्धतीने त्यांनी ते काम केलं त्या ठिकाणी केलं आणि शेवटी हा जो भारताचा नकाशा जो आहे नकाशा आमच्या समोर निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. 70 नंतर पुढचं काम जे आहे पुढचं काम या ठिकाणी झालेलं आहे कोणतं तर जे जे पॉईंट होत त्या प्रत्येक पॉईंटवर त्यांनी आता जीटीएसचे मार्ग त्यांनी सुरू केलेले आहे. हे काम नंतर सुरू झाले आणि मग हे जे दगड आहे जी महाराज स्टँडर्ड बेस मार्क चे दगड जे आहेत ते जुन्या काळात सुरू झाले आणि ज्या ठिकाणी मोठी गरज आहे त्या ठिकाणी मोठे स्तंभ त्यांनी सुरू केले. नागपूरचा 0 माईल जो आहे हा आणि या ठिकाणचा जीएसटी किलोमीटर सर्व्हिसचा पॉईंट जो आहे हे दोनही एकाच वर्षाचे आहेत, 1907 म्हणजे जो भारताचा केंद्रीय बिंदू होता त्या काळातला म्हणजे भारत पाकिस्तान आणि बांगलादेश म्हणून या ठिकाणी होता तो 1907 याच सर्वेच्या माध्यमातून आपण अगदी सोडलेला आहे. ज्या ठिकाणी आज आमची असेंब्ली आहे महाराष्ट्राची ते पण याच सर्वेच्या माध्यमातून आपण अगदी शोधून काढलेला आहे आणि त्यामुळं हा जो सर्वे जो आहे हा अतिशय महत्वाचा सर्वे आहे. आता पुढचा प्रश्न काय, मी गेल्या वर्षी माझे विद्यार्थी दिलीप चौधरी मसुरीला गेले होते त्याचं घर त्या ठिकाणी एव्हरेस्ट साहेबांचं मी त्याच्यावरचे निबंध जेव्हा वाचले तेव्हा मी तुम्हाला सांगतोय की तुमच्या वयातले विद्यार्थी पोरं पोरी त्या ठिकाणी जाऊन आपापले नावं पोहोचायला घेऊन लागले. मी एव्हरेस्ट साहेबांच्या घरात गेलो मसुरीला आणि त्याची पण अशीच दुर्दशा जी आहे दुर्दशा पाहायला जी लॅम्पटनची दुर्दशा या ठिकाणी मी 6 वर्षांच्या अगोदर आलो होतो 1915-16 जेव्हा आलो होतो माझी फेसबुकची पोस्ट त्यावेळेस मी अडकून टाकली होती आणि मी तेव्हा ठरवलं होतं की आम्ही किल्ल्याची सफाई करतोय चंद्रपूरला मोदी साहेबांनी आमच्या तरुणांचं नाव घेतलेलं आहे किंवा तुम्ही हा किल्ला साफ केलेला आम्ही तुम्ही जर करत असाल तर आम्ही आमचे विद्यार्थी घेऊन या ठिकाणी येतो हा विचार आम्ही त्यावेळेस केला होता. पण आपल्याला म्हणता येईल की एक चांगलं काम सध्या झालेलं आहे, एक सुंदरता आपल्याला पाहायला मिळते या ठिकाणी पुनावार सर या ठिकाणी आमदार मुलं या ठिकाणी आहेत तसंदार सर या ठिकाणी आहेत तर हे आता तुम्हाला या ठिकाणी मेंटेन व्हावं आणि माझे मित्र छोटे सरांनी आता तो विचार याने व्यक्त केला होता तो विचार माझ्या पण मनात होता की आता 200 वर्ष झाले पण मग पुढे काय. हा असा एक ठिकाण आहे की ज्या माणसांनी भारताच्या नकाशाची सुरुवात केलेली आहे बेस निर्माण केलेला आहे त्यांच्या स्मृतीस्थळावर आपण या ठिकाणी आहोत तर ते कायमचं नोंदवलं गेलं पाहिजे जोडलं गेलं पाहिजे त्या ठिकाणी सुंदरता असली पाहिजे. तर या भागामध्ये किमान एखादा मोठा परिसर जो आहे आपल्याला क्लीन करता येईल का कंपेन्सेटरी अमाऊंट त्या लोकांना काय वाटलं त्या ठिकाणी देत चित्र पण एक चांगली आज आपण मोठे मोठे काम या ठिकाणी करतो असा एक परिसर जो आहे किमान त्याला येणारा जायला रस्ता निर्माण झाला पाहिजे परिसर साफ झाला पाहिजे आणि सर्वेचे वेगवेगळे त्यावेळेचे यंत्र आपल्याकडे अजूनही पडले आहेत सर्वे ऑफ इंडियाला काही यंत्र आपण घेऊन येऊ या ठिकाणी तो 40 किलोचा जो कोविड जो आम्हाला आणता या ठिकाणी तर हे सगळे आपण लोकांना दाखवूया की या पद्धतीनं भारताचा नकाशा नकाशाचं कार्टोग्राफरचं सर्वेचं खूप मोठं महत्व अमेरिकेचा पहिला राष्ट्रपती जॉर्ज वॉशिंग्टन कोण आहे सर्वेअर आहे त्यांनी अमेरिकेचे निर्माण केले आहेत नकाशे तर यांचं जे महत्व जे आहे महत्व कमी होता कामा नये एवढीच या ठिकाणी विनंती करतो आहे आणि जे वर्धाचे विद्यार्थी या ठिकाणी असतील त्यांना पण सांगतोय की बाबा तुमच्या मनात त्या स्मृती जी आहे ते विसरले जातात यांना आपण या ठिकाणी चांगलं करायचा प्रयत्न करूया. तर मी थोडं जास्त लांब बोललो होतो त्या ठिकाणी मी ममकतो आहे पण थोडस एक अंतकरणाचं बोलायचा प्रयत्न थँक्यू. खूप चांगल्या प्रकारे दूरप्रसारे सरांनी आपल्याला हा ऐतिहासिक आणि भौगोलिक ठेवा आपल्याला किती महत्वाचा आहे याबाबत अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी समजून सांगितलं. सर आमची हिंगणघाट नगरी 16व्या शतकात उल्लेख आहे या वना नदीच्या काठावर हिंगण्याचे झाड होते आणि त्यातून हिंगणघाट हे नाव पडलं असावं असं समजलं जातं आणि त्यात जर विलियम हॅम्प्टन सारखे जर या 18व्या शतकात इथे होते म्हणजे त्यावेळेस ही नगरी होती हे गाव होतं हा परिसर होता आणि आमच्या हिंगणघाट शहराला एक सांस्कृतिक ओळख आहे कलेची ओळख आहे खेळाची ओळख आहे आणि आता ऐतिहासिक आणि भौगोलिक ओळख प्राप्त या निमित्तानं होईल हे आमचं फार गौरव आहे आमचं भाग्य आहे असं आम्ही सांगतो. यानंतर
असे कमी अधिकारी असतात की जे पर्यावरण सांस्कृतिक अशा क्षेत्रात आपलं योगदान देतात. तर आमच्या इथं असे अधिकारी आदरणीय प्रधान साहेबांच्या रूपाने लाभलेले आहेत जे अशा क्षेत्रात आम्हाला नेहमी मदत करतात. मी सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा अनुभव देत. हा जो आपण पुनरुज्जीवनाचा कार्यक्रम हाती घेतला आहे त्याकरता मंचावर उपस्थित या विधानसभा क्षेत्राचे आमदार समीर भाऊ कुलावार, तसेच मंचावर उपस्थित निसर्ग साथी फाउंडेशनचे प्रवीणजी कडू, माझ्या समक्ष उपस्थित भूगोल विषयाचे प्राध्यापक उत्पचारे सर, मला सर्वांची नावं माहीत नाही तर पण ते भूगोल विषयाचे प्राध्यापक आणि माझ्या समक्ष उपस्थित सर्व भूगोल प्रेमी विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, हिंगणघाट मध्ये आल्यानंतर मला माहिती अशी मिळाली होती की भारताचा जो मध्यबिंदू आहे तो हिंगणघाट मध्ये आहे. त्यावेळेस मी एका तलाठ्याच्या सहाय्याने या ठिकाणी भेट दिली आणि त्याने तो शब्द वापरला कालागोटा. कालागोटा हे कालागोटा ठिकाणी घेतला आपण, परंतु त्यावेळेस मी देखील खूप त्यामध्ये खुलात गेलो नाही. मात्र आता काही एक दोन महिन्यापूर्वी मला एक गृहस्थ भेटले जे या हिंगणघाटचे कापी म्हणजे प्रतिष्ठित असे नागरिक होऊन गेलेले आहेत. जी डागामिल आहे हिंगणघाटची 1885 जी डागामिल आहे त्यांची ती पूर्वजांची होती असे जे आहेत गोविंद डागा, आता ते नागपूरमध्ये स्थायिक आहेत. त्यांचं वय देखील 70-75 आहे. मात्र ते माझ्याकडे आले एसडीओ मॅडमच्या माध्यमातून आले आणि ते मला त्यांनी या बाबतीत थोडं सांगितले, माहिती दिली की सर असं असं हिंगणघाटमध्ये हे ठिकाण आहे, लेफ्टनंट कर्नल विल्यम लॅंगटन यांची समाधी आहे आणि त्यांचं पूर्ण त्यांनी थोडक्यात मला जीवन परिचय करून दिला. आणि सर मुझे एक इसके लिए कुछ तो करना है और आपकी थोड़ी सी हेल्प चाहिए कि कोई डॉक्युमेंट्री प्रूफ हमको अगले साल यहाँ पे बड़ा प्रोग्राम लेना है असं असं त्यांनी थोडक्यात मला माहिती दिली. आणि त्यानंतर मी देखील कडू प्रवीणजी कडूंशी बोललो, आशिष सोबत बोललो की मला ही माहिती देणारा कोण व्यक्ती भेटेल या ठिकाणी. तर त्यांनी मला दूधपचारे सरांचा मोबाईल नंबर दिला, दूधपचारे सरांसोबत बोललो, त्यांनी मला काही डॉक्युमेंट्स मेल केले आणि ते वाचल्यानंतर मी खरंच इतका म्हणजे प्रभावी झालो त्या व्यक्तिमत्वासोबत विल्यम लॅम्पटन. थोडंसं सांगायचं म्हणजे मी देखील थोडंसं भूगोल विषयाशी संबंधितच व्यक्ती आहे. माझं एमटेक इन सॉईल वॉटर कन्झर्वेशन इंजिनिअरिंग म्हणजे मृदा आणि जलसंधारण हा जो म्हणजे भूगोलाची जी एक शाखा आहे यामध्ये एमटेक झाल्यामुळे मला देखील खूप आवड होती. मग मी जाणून घेतले, सरांनी मला काही पेपर्स पाठवले वेगवेगळ्या याच्यात प्रसिद्ध झालेले त्यांच्या संदर्भातले पेपर्स म्हणजे जनरलमधले पेपर्स, तर ते वाचल्यानंतर मी खूप प्रभावित झालो. आणि आपण देखील इतका मोठा जो व्यक्ती होऊन गेला याच्या ज्या समाजाच्या पुनरुज्जीवनामध्ये आपला देखील काहीतरी सहभाग असायला हवा यासाठी मी देखील प्रयत्न माझ्या पतीने जे होत आहेत ते सुरू केले. तर सुरुवात आपण त्याच्या नावापासून करू की मला देखील प्रश्न पडला की हा सर्वेवर होता आणि याचं नाव लेफ्टनंट कर्नल कसं, की साहजिकच प्रश्न पडेल की लेफ्टनंट कर्नल विल्यम लॅम्पटन. तर तो पेपर वाचताना लक्षात आला की पूर्वी जे ब्रिटिशांची तुकडी असायची सैनिकांची त्यासोबत एक सर्वेअर असायचा नेहमी, म्हणजे सैनिकाचाच दर्जा असायचा. मात्र त्याचं काम लढाई करणं नव्हतं, त्याचं काम आपल्या ज्या सैनिकी तुकडीला मार्गदर्शन करणं, त्या एरिया संदर्भात माहिती देणे, अंतर डिस्टन्स टोपोग्राफी हाईट उंची, म्हणजे आपल्याला एखाद्या क्षेत्रातही हमला करायचा आहे तर त्याची जिओग्राफी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. त्यामुळे प्रत्येक तुकडीसोबत एक सैनिक असायचा, सर्वेअर असायचा, तो सर्वेअर असायचा आणि हे त्या सैनिकातले सर्वेअर होते. म्हणून त्यांना जी प्रमोशन नंतर जी बहाल केली गेली आहे शेवटी पदवी लेफ्टनंट कर्नल विल्यम लॅम्पटन यांनी मैसूर युद्धात पण सहभाग घेतला, जे तिसरं युद्ध झालं टिपू सुलतान हैदर अली यांच्यासोबत ब्रिटिशांचं ईस्ट इंडिया कंपनीचं, त्यात देखील हे सहभागी होते. परंतु हे पेशाने सैनिक नव्हते, पेशाने तर ते सर्वेअर होते, जिओग्राफीचे सायंटिस्ट असल्यासारखे होते. तर सरांनी दुःखपचाऱ्या सरांनी सांगितल्याप्रमाणे की त्यावेळेस त्यांना विरोध झाला, मात्र त्यांनी आपला प्रस्ताव अत्यंत चांगल्या पद्धतीने क्लाईव्हच्या समोर मांडला आणि त्यांनी त्यावेळेस ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सँक्शन दिलं 6 लाख रुपयाचं. 6 लाख रुपये म्हणजे आजचे जवळपास 6,000 कोटी रुपये होते, इतकं मोठं सँक्शन त्यांनी
मिळून घेतलं त्यावेळेस, तर त्यावेळेस त्यांनी ते प्रेझेंटेशन दिलं, त्यावेळेस पण गटबाजी चालायची आणि त्यांनी अत्यंत सरांनी सांगितल्याप्रमाणे 5-6 वर्षाचा कालावधी दिला त्यांना पूर्ण करायला, ते शक्य नव्हतं हे त्यांना देखील माहीत होतं. आता त्यांनी शब्द दिला आणि जवळपास नंतर 70 वर्ष लागले त्या सर्वेला पूर्ण व्हायला. असा एक इतका मोठा व्यक्ती आपल्या हिंगणघाट शहरात ज्याची समाधी आहे, मात्र ती दुर्लक्षित आहे. आज देखील स्थानिकांना याबद्दल माहिती नाही आहे. तर मी या ठिकाणी जे तिथले विद्यार्थी आहेत, हिंगणघाटमधले विद्यार्थी आहेत, वर्धा जिल्ह्यातले विद्यार्थी आहेत, त्यांना मी आवाहन करतो की तुमच्या माध्यमातून आज आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून क्षणार्धात संपूर्ण जगाशी आपण जगापर्यंत पोहोचू शकतो. तर तुमच्या माध्यमातून या ज्या स्थळाला आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्धी द्या की हा भारताचा सेंटर नाही आहे, तर हा ज्याने भारताचा नकाशा बनवला, ज्याने आज पूर्ण जो टोपोग्राफिकल मॅप ग्रेट ट्रिगोनोमेट्रिकल सर्वे जो भारताचा केला, त्याचा जो जनक आहे, ज्यात आपण एव्हरेस्ट माउंट एव्हरेस्ट सर्वांना माहीत आहे, तो त्याचा असिस्टंट आहे, तो त्याचा विद्यार्थी आहे विल्यम लॅम्पटनचा. परंतु आज आपण अशा इतक्या मोठ्या व्यक्तीला, आपण व्यक्तिमत्वाला आपण विसरलो आहोत. त्याचं भारतासाठी योगदान खूप मोठं आहे. जरी तो आपला देशाचा नागरिक असला तरी त्याने शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या देशासाठी महान असं जे कार्य केलं आहे, ज्याची पाठ पण आपण घेत आहोत त्याच्या या कार्याची, तर अशा या विशेष व्यक्तिमत्वाला आपण विसरता कामा नाही. आणि आपल्या परीने जे होईल आपण त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, याच्या स्थळाला प्रसिद्धी मिळाली पाहिजे. प्रशासन देखील सरांनी कडू सरांनी जे मुद्दा उपस्थित केला की दरवर्षी आपण 10 एप्रिलला इथे कार्यक्रम घ्यायला हवा, 10 एप्रिल 1802 ज्या दिवशी मोजणीची सुरुवात झाली तो दिवस आपण साजरा करायला हवा. तर आपण नक्कीच या प्रस्ताव पाठवू, वरती जे सेटलमेंट कमिशनर आहेत त्यांना आपण पाठवू. आणि तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, सेटलमेंट कमिशनर होते कालच या ठिकाणी येऊन गेले आहेत, ते देखील विशेष 7:30-8 वाजता ते या ठिकाणी आले, त्यांनी समाधीची केली. म्हणजे आता आपली दखल घेतली गेली वरच्या पातळीवर. मागे एक आम्हाला माहितीसाठी सर्वे जनरल ऑफ इंडिया यांच्याकडून देखील माहिती मागवण्यात आली आहे, म्हणजे वरिष्ठ पातळीवर देखील आता कारवाई सुरू झाली, सगळ्यांच्या लक्षात यायला लागलं आहे. परंतु आपण देखील ही चळवळ खंड पाडता कामा नये, आपण ही चळवळ कंटिन्यू सुरूच ठेवली पाहिजे. पुढच्या वर्षी 19 जानेवारी 2023 मध्ये 200 वर्ष त्यांच्या मृत्यूला होत आहेत, त्यांची जी पुण्यतिथी आहे ती आपण खूप जोरात साजरी करू. मात्र या सर्व कार्यामध्ये तुमचं देखील सहकार्य आवश्यक आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या जे विधानसभा क्षेत्राचे आमदार साहेब आहेत, कुलावर साहेब आहेत, ते देखील या त्यांनी काल माझ्याकडून माहिती जाणून घेतली. 15-20 मिनिटे आम्ही बसलो आणि सरांनी इतकं म्हणजे इनिशिएटिव्ह घेतला त्या बाबतीमध्ये की आपण नक्कीच करू, यात आपण प्रॉब्लेम छापू असं सर सांगतीलच आपल्याला काय काय सरांचे आयडिया आहेत. तर आपण ही चळवळ अशी सुरू ठेवू आणि भारताच्या नकाशावर हिंगणघाट हा म्हणजे हिंगणघाटला आपण स्थान मिळवून देऊ भारताच्या नकाशामध्ये एक पर्यटन स्थळ म्हणून देखील, एक आर्थिकदृष्ट्या देखील हे महत्त्वाचं असं स्थळ बनावं अशी मी अपेक्षा करतो. आणि आपल्या सर्वांच्या ज्या कार्याला मी शुभेच्छा देतो. माझे 2 शब्द धन्यवाद सर. अनेक वक्त्यांनी आदरणीय स्वामी बघून अनेक अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. त्या सगळ्या बाहेरून आलेल्या सगळ्या वक्त्यांना मी सांगू इच्छितो की भाऊंनी जर ते काम मनावर घेतलं तर ते काम नक्कीच होतं, यात आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. कारण कित्येक वर्षापासून बंद पडलेला कारंजा चौकातला कारंजा असो, तिथला राष्ट्रीय स्मारकाचं काम असो, आज जर तिथे जाऊन पाहिलं तर आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो. अशा प्रकारचं संपूर्ण विधानसभा क्षेत्रात भाऊंचं कार्य आहे. मी भाऊंना विनंती करतो की त्यांनी या संदर्भात त्यांचं मत. आज आपण या हिंगणघाटीतील लेफ्टनंट कर्नल विलियम लॅम्पटनच्या समाधीस्थळी भेट देऊन त्याला आदरांजली अर्पण करण्यासाठी आपण आलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी हिंगणघाटीतील नायब प्रसिद्ध फुलान साहेब निसर्ग साथी फाउंडेशनचे अध्यक्ष प्रवीण गोकरू, त्या पाहुण्यामध्ये भाऊ अभिजित काकोळे कोळसे सर या ठिकाणी उपस्थित, बाहेरगाव आलेले भूगोलाचे सर्व अभ्यासक विद्यार्थी, त्याचप्रमाणे यामध्ये सुनील भाऊ डोंगळे, ज्ञानेश्वरजी चौधरी अनुभव,
हे खरं आहे की लेफ्टनंट कर्नल विलियम लॅम्पटनला या ठिकाणी आता येऊन त्याचा गौरव करण्यासाठी आपल्याला 200 वर्ष लागले. आणि त्यांनी जे काम केलं आहे ते मोठं काम आहे, खोल काम आहे. एखाद्या माणसाने ध्येय वेळवून आयुष्यभर एखादी दिलेलं उद्दिष्ट पूर्ण करणं हे एक सोपं काम नाही आणि काम करत करत त्याला मृत्यू झाला हे महत्वाचं. कन्याकुमारी पासून सुरू केलेलं काम म्हणजे त्या काळातल्या ईस्ट इंडिया कंपनीचे जे कोणी व्हाईसराय असेल त्या व्हाईसरायने त्यांच्यावर जबाबदारी दिली की पूर्ण भारताची मोजणी करणे आणि त्याची सुरुवात करून सुरुवात करत 20 वर्ष अहोरात्र काम जंगल नद्या नाल्या याच्यामधून पार करत हिंगणघाटला आले. हिंगणघाटचे काम केलं आणि त्यानंतर हिंगणघाटमध्ये मग त्यांचा मृत्यू झाला. हे फार एक वेगळी मोठी कथा आहे. असो पण त्यांनी जे काम केलं ते काम आपल्या भारत देशासाठी फार मोठं काम आहे आणि म्हणून सरांनी सांगितलं की 1872 हा सर्व पूर्ण झाला, 1802 सुरू झाला आणि 1872 पूर्ण झाला. म्हणजे पूर्ण काही सोपं काम अतिशय कठीण. पण त्यात लॅम्पटनने जो शोध लावला त्रिकोणी पद्धतीचा मोजणीचा हा त्यांचा शोध आहे सर, बरोबर आहे. हा जो त्रिकोणी पद्धतीचा आहे त्रिकोमेट्री पद्धतीचा जो मोजणी आहे याचा शोध त्याने लावला ही फार मोठी गोष्ट आहे. आणि दर 100 किलोमीटरला किंवा 200 किलोमीटरला अशा पद्धतीचे त्यांनी गोट्याचे कंप्लेन होणार बेंचमार्क आहे त्याला कोणी गुणार म्हणतात कोणी बेंचमार्क म्हणतात हे त्यांनी लावलेले आहे. आणि त्याच्यावरून त्यांचं जे गोटे आहे आपण जसं एखाद्या शेताची मोजणी करताना आपण जसे गोटे लावतो तसे त्यांनी हे मोठे त्या ठिकाणी गोटे लावून त्यांनी हे ठेवलेलं आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांनी चांगलं मार्गदर्शन केलं. आता एक या ठिकाणी मी एवढंच सांगतो की पुढच्या वर्षी या त्यावेळेला या ठिकाणी बदल झालेला एवढं सांगतो फार काही सांगत नाही. पुढच्या वेळेला बदल झालेला दिसेल. काल आपल्या वर्तीला चोपली म्हणून करेक्ट होतं फारच माझे आवडते अधिकारी. मी अनेक जीवनामध्ये अनेक अधिकारी बघितलेले आहेत काम करणारे चांगले अधिकारी असतात. पण एक चांगले अधिकारी म्हणून माझ्या मनात जसे छाप उमटले असे चोपलिंगम म्हणून आपल्या इथं कलेक्टर होते अतिशय गरीब परिस्थितीतून आलेला मुलगा खाली अभ्यास केलेला एक वेळ तर जेवण करून शिकलेला असा तो विद्यार्थी त्या काळातला होता. आणि तो आता कलेक्टर म्हणून आपल्याकडे 2001 होते त्यावेळेला मी या हिंगणघाटचा नगराध्यक्ष होतो आणि त्यावेळेला त्यांच्यासोबत काम करण्याचा मला अनुभव आला. त्यांचा अनुभव मला आला, माझा अनुभव त्यांना आला. त्यामुळे त्यांना वाटलं की नाही काल ते वर्धा आले आणि काल ते हिंगणघाटला मग या ठिकाणी समाजाची सेवा भेटली आणि ते आता या सेटलमेंट कमिशनर पण होते. त्यांनी सुद्धा एक नवीन शोध लावला त्यांच्या कार्यकाळामध्ये. त्यांनी जो आता ड्रोन सर्वे त्यांनी सुरू केला प्रत्येक गावाचा ड्रोन सर्वे. ड्रोन सर्वेची सुरुवात आता या चोपलिंगम साहेबांनी केली ते सक्सेसफुली झाली. त्यांनी काल मला सुरू काल माझ्याकडे 1.5 तास ते बसले 1.5 तास तर काल त्यांच्यासोबतही चर्चा झाली, पठाणसोबतही चर्चा झाली आणि पठाण साहेबांनी मी आता एक पुस्तिका तयार करतो आहे त्याच्या हायलाईटची पुस्तिका तयार करू आणि या ठिकाणी जो काही निधी लागेल तो आमदार निधीकडून मी या ठिकाणी माझ्या आमदार निधीकडून देणार आहे. आणि या ठिकाणी कॉल वगैरे करून आता दुसरी आहे की आता तिथे घरं झालेली आहे आता कसं आहे कोणाला देगा करणे सोपं नाही पण त्यातल्या त्यात मार्ग काढू. नगरपालिकेचे काल CEO होते माझ्याकडे बसून त्यांच्यासोबतही चर्चा केली आणि एकदा याची जागेची मोजणी करून या जागेमध्ये काय करता येईल एखादी हॉल बांधून त्या संदर्भामध्ये त्यांच्यावरती एक जीवनपट तयार करून तो जीवनपट आपण इथं लोकांना दाखवला आला पाहिजे अशा पद्धतीचं वगैरे माझ्या मनामध्ये आहे. त्याचप्रमाणे आता तसं इकडची काही मान्यवरांनी सांगितलं की त्यांनी जे वापरलेल्या मशीन आहे त्या मशीन कशा मिळतील पटांची आपण त्याचाही एक आपण पत्रव्यवहार करा आणि पत्रव्यवहार करून त्या ज्या त्यांनी वापरलेला मशीन असेल त्या सर्व्हे ऑफ इंडियाकडून मागू आपण एक दोन आणि त्या ठिकाणी ठेवू एक या ठिकाणी म्हणजे लोकांना आल्याच्या थोडक्यात विलियम लॅम्पटनचे त्याचे फोटो असतील त्यांनी केलेले काम असतील काही त्याचे त्यांचे जे काही त्याची मुख्य गोष्टी आहे त्याचा जीवनपट हा आपल्या लोकांसमोर सांगण्यापेक्षा बोलण्यातून आणि डोळ्यातून दिसला पाहिजे अशा पद्धतीचं या ठिकाणी आपण नक्की करणार. प्रत्येक गोष्टीला वेळ यावा लागते असं म्हणतात ठीक आहे. हिंगणघाटकडे दुर्लक्ष झालं
पाच वर्ष आमदार होतो वाटतं माझ्या मागे शहरातले खूप काही काम करता करता आता सांगितलं त्या ठिकाणी आमची भवन हे काम आता आम्ही या प्रसंगी आता मनावर घेतलेलं आहे मनावर घेतलेलं आहे लोकांना जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत कळणार नाही आणि ज्या पद्धतीने आज चंद्रपूरचे वर्ध्याचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत असेच पूर्ण महाराष्ट्रातले आणि देशातले मुलं आले पाहिजे जे भूगोल अभ्यासक असेल भूगोलवरती ज्यांचं प्रेम आहे भूगोलवरती जे गाडी अभ्यासक आहे ते सर्व इथं विचारवंत अभ्यासक विद्यार्थी ते सर्व या ठिकाणी भेट देतील अशा पद्धतीचं काहीतरी स्मारक या ठिकाणी आपण तयार करू या संदर्भात मी कलेक्टर मॅडमशी बोलणार आहे पालकमंत्र्यांशी बोलणार आहे आणि मी माझ्या निधीतून सुरुवात करतो इथं सुरुवात झाली तर मग ते आपोआप काम पुढे झाल्याचं आणि आपल्याला मी सांगतो की आपण दरवर्षी या कारण की एक मोठी समाधी आणि मोठं कार्य यांनी केलेलं आहे विद्यार्थी जीवनामध्ये आता तुम्ही सर्व आहात विद्यार्थी तुम्हाला सुद्धा आयुष्यामध्ये ही गोष्ट लक्षात राहील आयुष्यभर की आपण यावेळेला या कॉलेजमध्ये होतो आणि या दिवशी आपण तिथे भेट केली त्या ठिकाणी मान्यवरांनी जे काही सांगितलं ते आपल्या लक्षात राहील केलं पाहिजे सर्वांनी आणि जे अभ्यासक आहे त्याच्याकडून माझी विनंती आहे की याचे थोडेसे हायलाईट मला तयार करून द्या कालच आम्ही पटाण साहेबाबरोबर चर्चा केली त्याचे 15 ते 25 मानाची पुस्तिका छोटीशी काही फोटोज आहेत एखादं एक प्रकाशित करू आपण जे ऑफिशियल प्रत्येक कॉलेजला पाठवू इथे सुद्धा राहील आणि जे कोणी इथे भेट द्यायला येतील त्यांची व्यवस्था लॅटरिन बाथरूम हॉल बसण्याची व्यवस्था सर्व आपण त्या ठिकाणी आपण चांगली करू त्यावेळेला आपल्याला सर्व चांगलं झालं दिसून करू आणि आता या समाधी कुणीमध्ये दुर्लक्षित आहे कुणीमध्ये उपेक्षित आहे तुम्हाला यायला 199 वर्ष लागले आम्हाला तुम्ही म्हणता पण तुम्ही तर 199 वर्षाने या ठिकाणी आले ना हे खरं आहे की नाही काय साहेब बरोबर आहे ठीक आहे त्यामुळे झालं तर थोडा इथून आता नवीन सुरुवात करूया इथून नवीन सुरुवात करूया तुम्ही आजचे सर्व इथे जेवढे उपस्थित आहे ते सर्व आजच्या गोष्टी साक्षीदार आहे आणि इथून चांगलं होईल आपण दरवर्षी या पुढचे जे दिवस आहेत ते 10 दिवस दिवस आहे आणि पुढचं जे वर्ष आहे 200 वर्ष पूर्ण होत आहे त्यामुळे पुढच्या वर्षी जर कार्यक्रम मोठा घेऊ याचा एक पुढाकार सर्वांनी साहेब आपण आणि विदर्भातले जेवढे काही कॉलेजेस असेल त्या कॉलेजचे जेवढे काही भूगोलाचे अभ्यासक आहेत त्यांची एक टीम म्हणून आणि मोठा कार्यक्रम घेऊ आपण त्या ठिकाणी एखाद्या दमदार मोठे मंत्री मान्यवर यांना बोलवतो जे आपले महसूल मंत्री असतात त्यांना मी बोलवतो त्यांना बोलवू महसूल मंत्र्यांना किंवा महसूल सेक्रेटरीला बोलवू जर मंत्री जर नाही आले तर सेक्रेटरीला बोलवू पण एक शेवटी हा एक भाग महसूलचा आहे शेवटी हा जो त्यांनी जे काम केलं हे महसूल विभागासाठी काम येतं भूमी अभिलेख जे करतात हे जे आपलं खातं आहे हे महसूल विभागाशी संबंधित आहे त्यामुळे बरोबर हे त्यांच्याशी संबंधित आहे त्यामुळे त्यांनाही आपण ठरवू आणि याचं जे काय आता आहे याचे पुस्तिकात मला ताबडतोब तयार करून एक प्रस्ताव शासनाकडे घेणार आहे मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे केंद्रीय मंत्र्यांना भेटणार आहे आणि दोन्ही केंद्र आणि महाराष्ट्र दोघांनी पण याची दखल घेतली पाहिजे याचा पाठपुरा तुम्ही करणार सर आणि याची दखल घेणार त्यांना मी भाग पाडणार आहे हे सांगतो ते घेतील काल ते चोपलिंगम साहेब आले ते आता प्रधान सचिव आहे ते मोठे आहेत त्यांचं या ठिकाणी लक्ष आहेच वर्धा कलेक्टर जे आहेत प्रधान मॅडम त्यांच्याशी माझी या संदर्भात 2-3 आणि त्या पण आग्रही आहे आपण सर्व मिळून आपण या ठिकाणी करूया आणि पुढचं वर्ष पुढचा जो त्यांचा जन्मदिवस आहे 10 एप्रिल जन्मदिवस राहील ना आपण एक कोणता एक दिवस आपण ठरवू इथे तो दिवस पूर्ण देशभर साजरा होईल असं आपण ठरवू आपण ठरवू ना आपण आता 10 एप्रिल साजरा करायचं की 19 जानेवारी साजरी करायची आपण सांगा आम्हाला आणि जन्मदिवस तुम्ही ठरवा तो एक दिवस आपण या ठिकाणी ठरवू हिंगणघाटचा या समाधी स्थळाचा आणि तो आपण लोकांना सांगू की या दिवशी तुम्ही यायचं असेल तुम्ही या दिवशी सर्वांनी हिंगणला या असा एक आपण तिथून एक संदेश पाठवू आणि हा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी आपण साजरा करू अशी तुम्हाला विनंती आहे आम्ही रवी भाऊ सर्व निसर्गासाठी पण तिथं बसलेले सर्व रवी भाऊ असतील सर्व मोठे मोठे लोक त्यामुळे यांनी मनावर घेतलं सर्व सामाजिक लोक आहेत त्यामुळे आपण चांगलं करू आणि लगेचच आता पुढच्या 15 दिवसामध्ये आता आपण या ठिकाणी पटांची आपण सर्व अधिकाऱ्यांचे आपण या ठिकाणी घेऊ आणि या ठिकाणी आर्किटेक्टला बोलवू आर्किटेक्ट नगरपालिका प्रशासन जिल्हा प्रशासन आपण ऑफिशियल या ठिकाणी येऊ आणि या ठिकाणचं मोजमाप करू
आपल्याला कसं करता येईल, निधी किती लागेल? 25 डिसेंबर क्रिसमस डे रहता ना, क्रिसमस डे के नाम से वो दिन रखना 25 डिसेंबर जिनका जन्मदिन है उनको हिसाब रखेंगे क्या दूसरा रखेंगे? नहीं यानी डे मनाने के लिए आना पहले नहीं, डे तो तुम हर बार मना सकते हो उसमें कोई विषय नहीं है, पहले डे मनाओ फिर मनाएंगे। लेकिन कैसा है कि अपने को अगर दिन अगर उनका मनाना है तो उनका एक तो जन्मदिन मनाना होगा या उस दिन इनकी यहाँ पे समाधि हुई उस दिन मनाना पड़ेगा। मी खरं सर्व विद्यार्थ्यांचे धन्यवाद देतो की आपण स्वतः इथं आलात आणि आपले सर्व प्राध्यापक मंडळी त्यांनी इथे येण्यासाठी तुम्ही या ठिकाणी जेव्हा मी सर्वांचं एकमेकांच्या शहरामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो, मी सर्वांचं खुश आहे आणि 8 दिवस हा या ठिकाणचा आपण ज्या ठिकाणी बसलो आहे आडदापासून आजपर्यंत हा ऐतिहासिक दिवस आणि ऐतिहासिक वेळ असं सरांनी म्हटलं होतं की भूगोलाची जर प्रयोगशाळा झाली तर अनेक लोकांना या आकाशातला अभ्यास करता येईल, तरी ते भूगोलाची जर प्रयोगशाळा करता आली चोपडे सर तर फार छान होईल, त्या दृष्टीने तुम्ही मार्गदर्शन करा। आजच्या या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्यासाठी मी नवाजुद्दीन सरांना इथे आमंत्रित करतो। आज यहाँ हम लेफ्टिनेंट कर्नल विलियम लैम्पटन एट द रेट ऑफ 400 ये प्रोग्राम आयोजित किया गया और आज के प्रोग्राम के अध्यक्ष जनाब हमारे लड़के संदीप कुमार साहब, इन्होंने प्रोग्राम को चार चांद लगाए। जैसा कि लेफ्टिनेंट कर्नल साहब ने हमारे इंडिया के लिए माइल स्टोन और वो माइल स्टोन हमारे गांव में हुआ। ऐसे ही हमारे कुमार साहब इनका जो कार्य है हमारे गांव के लिए हमेशा के लिए माइल स्टोन साबित हुआ। आज मेहमान हमारे गांव में आते हैं और गांव से जब गुजरते हैं तो अंदर के जो चौक है खूब रौनक सबने कर दी है, बहुत बहुत शुक्रिया सर आपका। और निशा शादी फाउंडेशन ने एक निबंध किए थे पक्षी और उसमें हमारे जो है वो सिलेक्ट हुए थे, तो सर ने आश्वासन दिया है कि जो नायब तहसीलदार है उन्होंने इस कार्यक्रम के लिए बढ़ चढ़ कर हिस्सा लिया, सर का बहुत बहुत शुक्रिया। उसी तरह सुरेश चौहान सर, सुरेश चोपले सर, प्राध्यापक दूध पाचे सर, प्राध्यापक मोहकरे सर, प्राध्यापक तलमले सर, डॉक्टर वालखरे सर, प्राध्यापक चौधरी सर, प्राध्यापक संदीप जी सर, इन्होंने अपनी भौगोलिक अभ्यासक टीम लेकर यहाँ आए। तमाम स्टूडेंट्स जो यहाँ पहुँचे अपनी भूमिका सर को सबको सुने सबका बहुत बहुत शुक्रिया। और खास करके हमारे नगर परिषद के सीओ साहब, उन्होंने यहाँ पे साफ सफाई और बाकी सब चीज़ों का ध्यान रखा करवा दिया, सबका भी बहुत बहुत शुक्रिया। और अभिजीत सर जिन्होंने संचालन किया और जिनका मेरा तरफ से जिनका नाम सुन लिया हमारे ऊपर सबका शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। त्यानंतर मी समीर भाऊ आणि सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की पीजीएम काही फ्रेंड राहिला तेव्हा दिसतो जी आहे सुरू आहे पाहिलं मी हा सुरू आहे हे सगळे हा हा चंद्र हा हा होय
झीरो वॉच काय गरम वाल ठेवला आहे तिथं त्या खाली हे बघा हे बांधकाम हे बांधकामात फरक आहे हे काय ना इतक्या जवळपास दुसऱ्याची या दिवस सुरुवात चांगली झाली आहे छान झालं कॅमेरामन माहिती बाहेर हॅलो वेलकम टू यू टॉप वर्ल्ड हॅलो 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 हॅलो